तर दादांचा नवीन चित्रपट येतोय 36 गुण. किती तारखेला येतो? झाली खाली खाल्ली माती एवढे दिवस काय बा मी 4 तारखेला सांग किती तारखेला 4 तारखेला 4 नोव्हेंबरला 36 गुण बोल ना आता काय 4 नोव्हेंबरला 36 गुण चित्रपट येतोय. तर तू काय वेगळे पैसे घेणार दादा 4 नोव्हेंबरला मूवी येतोय नक्की बघा आम्हीही जाणार आहे. ठीक आहे आपण बसायचं कधी प्रीमियरला तर तुम्ही विनूचा मोबाईल बघितलाच असेल कसा वाटला. खूप लोकांच्या कमेंट पण आल्या खूप छान छान कमेंट आल्या. आणि आता आम्ही चाललोय एका ठिकाणी एका सेलिब्रिटीलाच भेटायला. असंच आवर्जून इथे कंटिन्यू राहा आणि पुढचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता आम्ही निघालोय आणि ही पाठी लागली. कृषिका पाठी लागली आहे रडते यायचंय. पप्पी दे पप्पी चला ओके खाऊ आणतो बाय बाय. पप्पी दे आवाज आला इकडे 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 या पप्पी हा चल टाटा टाटा चलो बाय बाय. हे टोपी दे मला. चला तर आता आम्ही इकडनं निघतोय. थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला डायरेक्ट तिकडेच भेटू. चोरी करायला चालला की काय? हा नाही धूळ उडते धुळीची चेहरा धुळीने खराब नको व्हायला. एक तर आपण मेकअप बिकअप करत इथून लेफ्ट दाखवतो. हां इथूनच आहे का नक्की? हो चेकिंग चालू आहे. द ऑर्ब डिक्की ओके डिक्की ओपन करायची. रुको एक उघड. ओके वो क्या ठीक है पार्किंग है वहाँ पे. सर थैंक यू. हाँ कैमरा है. चला थँक्यू. रेड कलरचा हे वरसे म्हणून लिहिलेलं आहे. तर आता आलोय हॉलच्या बाहेर वरसे. तर अपूर्वताई आली आपल्याला घ्यायला. मलाच माहीत नव्हतं. दादा कर किती काय नाही. तू कशी आहे ताई? ठीक ठीक. इथे काय करायचं कंपनीने जो एंट्री करतोय दादा. तर हे असं काहीसं ऑफिस आहे वर्षचे. तर खूप छान असं ऑफिस आहे. दादा आणि ते बसून कॉन्सेप्ट रेडी करतोय. लगेच कॉन्सेप्ट रेडी करतोय कारण एका मूवीचं प्रमोशन आहे. असं आहे त्याचा पहिला मूवी मी 10 ते 15 वर्षापूर्वी बघितलेला लहान असताना. आता त्याला आज आपण भेटायला आलो आहे म्हणजे त्याच्यासमोर आता आपण व्हिडिओ करणार आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओही तुम्हाला पाहायला मिळेल. हे तर फक्त व्लॉगमध्ये आहे. पुढे बघूया आता काय धमाल होणार आहे. तू शेवटचं वाक्य घे तुझं. आता 36 काय 136 जून जुळवतो. ठीक आहे रेडी. नाही हे एवढंच घे. हे पत्रिकेत आपसूक जुळलेले 36 गुण असो किंवा असे जबरदस्तीने जुळवलेले असो आणि काही फरक नाही पडत. खरे गुण जुळले पाहिजे. 4 नोव्हेंबरला तुमच्या जवळच्या चित्रपट आणि लांबच्या 36 गुण 36 गुण नक्की बघा चित्रपट. ओके ओके तू येच हो फाईन. हो परफेक्ट आवाज. माईक घेतला. माईक तर दादांचा नवीन चित्रपट येतोय 36 गुण. किती तारखेला येतो? झाली खाली खाल्ली माती एवढे दिवस काय बा मी 4 तारखेला सांग किती तारखेला 4 तारखेला 4 नोव्हेंबरला 36 गुण
बोल ना आता काय. हां 4 नोव्हेंबरला 36 गुण 36 चित्रपट गुण येतोय. चित्रपट येतोय तू बोल, तू काय वेगळे नक्की, पैसे हो. घेणार दादा तर 4 नोव्हेंबरला मूवी येतोय, नक्की बघा. आम्हीही जाणार आहे. ठीक आहे, आपण बसायचं कधी? प्रीमियर ओके थँक्यू. चालेल थँक्यू. आणि तू बोल, असं काही नसतं. आता खरं तर पुरली नाही, मतं जोडली पाहिजेत. करेक्ट, हे तू बोल. 4 तारखेला 4 नोव्हेंबरला 36 गुण. तर ना माझी गर्लफ्रेंड आहे. आम्ही खूप दोघं एकमेकांवर प्रेम करतो. अरे पण वा. आमच्या गुणच जुळत नाही. आणि आई बोलते आता नाही करायचं लग्न. थोडं समजाव ना. बघ ना, प्रेम महत्वाचं आहे ना. हे गुण वगैरे. हां आई नमस्कार. काय नाही, तुमचा मुलगा माझ्याकडे आला आहे. आई तुम्हाला एक हां मी संतोष जुळे. हां नाही तेच तुम्हाला सांगतोय. झालं तुझं? निघायचं आपण? माझा फोटो राहिला. फोटो राहिला. ओके. नमस्कार. अरे मला घे. अरे अरे व्हिडिओ आता लगेच होईल. हो मित्रा उद्या दुपारपर्यंत मी आत्ता जाऊन बनवेल. मला किती घंटे की. नमस्कार, माझं नाव संतोष माने. सो ह्याचं तर तुम्ही व्हिडिओ बघत असता, भारी करतो. अरे एक नंबर आहे. सो मला पण जरा फॉलो करायला हो Instagram. यालाही फॉलो करा इंस्टाग्रामला. सीड माने Yes. हँडल आहे, नक्की करा. बाकी याचे व्हिडिओ भारीत, मजा करायचे व्हिडिओ भारी. त्यांच्या रीलमध्ये परत फोटो. तुम्ही गाडी काढली ना? हां कुठेही गेला तरी आम्हाला फोटो काढायची लय हौस आहे. ही बघा, ही शेट लोकांची पोज. कुठेही गेला ते हा एकच पोज देतो. भिंत कशी असून दे, बॅकग्राऊंड कसं असून दे, पोज याची एकच अशीच. अहो शेट, तुम्ही नादच केलाय ते. केलंय ते. ही फॉलोअर्स बघा कशी वाढवते. प्रत्येकाचे फोन घेऊन घेऊन वाढवते. Good to see you. Huh? Good work. Good to see you. Thank you. मला खूप आवडतात मला माझी मिसेस पण. अरे तुम्ही पण हां हां ॲक्च्युली आम्ही हे सगळं बनवलं. ओके. कन्स्ट्रक्शन. एक मिनिट. अरे बंद कसं करू? असं काहीतरी कॉमेडी. तो बोलला त्याची हे आपलं करून घेऊ. पूर्ण तिघं काहीतरी अरे. असं. तुम्ही करा कॉमेडी कॅमेरामध्ये घेऊन ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये येणार ते. आमचा इश्यू नाही, आपण व्हिडिओ बनवू ना. हां करू. मला 6:30ला पोचायचं आहे त्यामुळे. आपण करूया. हो. चल चल करूया. किती वाजता? हां किती वाजले? पावणे खूप वेळ. 15 मिनटं आहे अजून. पोचायचं. तुला भेटतील. जुना भट्टी. तू कुठे झाला? लालबाग. लालबागला जाईस? जवळ जवळ आहे. आहे. चल ना काहीतरी करू. काय फोटो? इकडे शूट चालू आहे. नवीन रील बनवायची. माझ्यासाठी कन्सेप्टच नाही. हे लोक फक्त मला इकडे तिकडे फिरवत आहेत. काय कळत नाही मला काय करायचं. तर दादाला समजत नाही. आपल्याला पण आता डोक्यात काय सध्या आयडिया नाही, पण करायचे. ही कोणासारखी दिसते ते सांगा नक्की. मी कन्फ्यूज होतो आल्यापासून. तर कमेंट करून नक्की सांगा. बघा बघा. प्रोफाईल दाखवते. मला तर सोनाली कुलकर्णी वाटतं. तुम्हाला काय वाटतं? घे. वहिनी वहिनी हे बघा. हा जो काही आहे तो आम्ही पहिल्यांदा भेटलो पण तो अगदी माझ्या भावासारखा आहे. तर आम्ही काही पहिल्यांदा कॉन्टॅक्ट भाऊ गेला तू. दादाचा पचका केला. आम्ही काही कॉन्टेंट केले समजा तर त्याच्यात काही वावगं नसणार आहे. एकतर आम्ही भावा बहिणीचं कॉन्टेंट करू किंवा ओके. जर असे चांगले केले तर तुम्ही त्यात काही संशय घेऊ नका. एवढंच माझं म्हणणं. पण हे का शूट करायला? वाह क्या सीन है.
तर ते सारखं बोचत बसलं. मी शिकवून घेते माझ्या होणाऱ्या सारखं टोमणे देणार. हां. वहिनी बघितली कशी मॅच फिक्सिंग चालू आहे. कशी मॅच फिक्सिंग चालू. कॉन्फरन्स रूम मध्ये आलोय. अरे परफेक्ट चांगलं. आपण असं ते नजरा चुकवतो ना. मागे सरकते कुठून ना जा मागे सरकते. पहिला आमचं शूट करू दे. हां आपलं शूट करायचं तर इथं बसून तिच्या कधी खूप हेवी फाईल होईल. ती खूप रे होईल त्याच्यात नकोच घेऊ. तर दादा रीलसाठी ह्याच्यानेच घ्या आम्हाला edit रीलचा फिल्म हा घेतोय. हो ते नको. त्याला कळेल एक्झॅक्टली कसं एवढं लांब नको घेऊ. कसं घेतो ऐक फक्त साऊंड घेतो. ऐक ना येते आतमध्ये कॅमेऱ्यात बघू नको. बोलतं बोलतं ये आणि येऊन बसते इथे. बसते. तू हा दिसलाच नाही पाहिजे आपल्याला. ठीक आहे येऊन बसली आणि मी तिथून मी बघतो. अशी पुढे मी घेऊ का शूट ते मी घेऊ शकतो. हा. मी घेतो घे. चल मी हा. मी अशी पुढे नंतर मग मागे गेल्या. नाही अशी बस आणि तुझं चालू आहे. तू काय नाही तिथे कट करतो. इकडे कट करू. तू बस गेलो इकडे तिला फोन हा, इथं बसेल तेव्हा कट होईल. तर दादा आपला एक उत्तम संवाद दिग्दर्शन निर्माता हे सर्व खूप छान करतोय. तर असं निकल घूम करू का तेव्हा इथं ठेव इथे चालेल काय प्रॉब्लेम असं नाही. ठेवू का असं काहीतरी दाखवलं काम करतोय. बनिया सरळ ऍक्शन. अगं हो आई मला माहिती आहे तुळशीचं लग्न आहे. हे बघ मी तयारी करून आले की नाही. आता माहित नाही ऑफिसमधून बॉस सोडतोय का नाही सोडत आहे. मी प्रयत्न करते. बरं चल ठेवते. हो आई बाय. थँक्यू कॉंग्रॅच्युलेशन दादा आलं आपलं. आलो. किरणदाचा लय काम पचका झाला. पत्का लागायचा आपल्याला. बिचारा हा कॉंग्रॅच्युलेशन बोलते. दादाचा पचका झाला. ठीक आहे चालेल. त्यांना पण घाई असते असं नाही. ठीक आहे ओके. एक नवीन कॉन्सेप्ट डोक्यात आली तर त्याचं शूट करायला घेतलंय. बस ना नाही बस. मला सदा कधी टपरीवर पण नेला होता ना कॉफी शॉपमध्ये. कोण आहे हा मोहिनीनं नाव सांगतो त्याचं. अरे माझी कोण नाही. मी असं येऊन बसलो. माझा इकडे घ्यायचं इकडे. चला तर इथून निघतोय. एन्जॉय केलं खूप. त्यानंतर संतोष जुवेकर सरांना भेटलो. लहान असताना त्यांची मूवी बघितलेली. झेंडा पहिल्यांदा बघितलेला. त्यानंतर आज भेटलोय आपण तेव्हा समोरासमोर. आणि ही अमृता खानविलकर लाईट हिच्यावर पण 2-3 व्हिडिओ केल्यात आपण. आणि लालबागराच राहते. हिलाही फॉलो करा. आणि तिचा सॉन्ग येतो आता कोणता सागरिकाचं सॉन्ग येते माझं स्वप्न वेडे. तर ते नक्की बघा. तुम्हाला नक्की आवडेल. खूप छान म्युझिक आहे. आणि त्याला सबस्क्राईब करा. आणि हिला ऑल द बेस्ट. चला हां. आणि हा आपला मित्र संतोष थोडा सिद्धार्थ जाधव सारखा दिसतो. माझं नाव संतोष माने. माझं पण कॉन्टेंट बघा जरा. किरणचं तर छानच आहे. त्याच्यापेक्षा अरे तू 2दा ऍड केली स्वतःची. करावं लागतं रे. स्वतःला विकावं लागतं. कोण करणार आहे आपली मार्केटिंग. आणि हा डार्लिंग मूवी होता त्याच्यामध्ये होता. हा पिंट्या करून कॅरेक्टर आहे. खूप भारी मूवी आहे. नक्की बघा. Amazon Prime वर अवेलेबल आहे. बघा यार मजा येईल. पैसे सारखे भेटतात का तुला. भेटले मग सारखे कशाला प्रमोशन करतोय. एकदम पोरगी पडली तर त्याच्यामुळे. चल बाय बाय टाटा. हे सर बाय. चला. ही गाडी इथे खालीच आहे ना पार्किंग. ओके.